महाराष्ट्र न्यूज चॅनल वरती नवीन असाल तर आजच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। नवीन अपडेट मिळवण्यासाठी सोबत बेल आयकॉनही दाबा। आज आपण पाहतात, आज या ठिकाणी गुरु पुरस्काराच्या निमित्त आज सन्मान सोहळा होत आहे। सोलापूर जिल्हा येथील बार्शी तालुक्याचे नागनाथ अडसूळ यांना हा जीवन गौरव पुरस्कार मिळत आहे। तर त्या संदर्भामध्ये आज आपण ह्या गाड्यांचा ताफा पाहतात, इथं गर्दी आहे। तर आज आपण इथं सिक्युरिटी म्हणून काम करतात त्यांचे पण आपण बोलणार आहात। तर आज या कार्यक्रमाला माननीय श्री चंद्रजी पवार साहेब उपाध्यक्ष, माननीय श्री बाबा आढाव साहेब, तसेच पद्मश्री आमदार माननीय श्री लक्ष्मण माने साहेब हे पण ह्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहेत। कोरोना संदर्भामध्ये काय आपण सिक्युरिटी घेतलेली आहे हे पण पाहूया। आज तुम्ही इथं काम करता सिक्युरिटी म्हणून, तर तुम्हाला कोरोना संदर्भामध्ये तुम्ही काय आता जे आतमध्ये संचालक मंडळ आलेलं आहे, सदस्य आलेले आहे, तर त्यांचं जे कोरोना संदर्भात त्यांना सॅनिटायझर करणं, त्यांचं तापमान घेणं, त्यांचं ऑक्सिमीटर घेणं, मग त्यांचा आत्मला ऐकार देणं आणि आत्मने प्रवेश देणं हे आमच्या प्रचारकांचं काम चालू आहे। आता साधारण सर आता जवळजवळ छे दिवशी विद्यार्थी सगळे लोक सर हे 15 ते 20 मिनिटांमध्ये कार्यक्रम चालू होऊन जाईल। तर आज आपण पाहिलेलं आहे की या ठिकाणी पूर्ण सिक्युरिटी कोरोनाचा कार्यकाळ असताना सुद्धा पूर्ण त्यांनी चेकिंग करून हे कार्यक्रमाचं नियोजन आखलेलं आहे। थोड्याच वेळामध्ये साहेबांचं आगमन होत आहे, आपण माहोल पाहूया आतमध्ये कशा स्वरूपात आहे। शाळेच्या गटामध्ये आलेलो आहोत सातारा या ठिकाणी भारतीय भट्टी विकास संशोधन संस्था सातारा यांच्यामार्फत जो जीवन गौरव नावाचा पुरस्कार दिला जातो तो पुरस्कार माननीय श्री नागनाथ जाडसूळ यांना बहाल झालेला आहे। तर त्या संदर्भात आपण त्यांची आज भव्य मुलाखत घेणार आहोत। स्काय महाराष्ट्र न्यूज रिपोर्टर अमोल सातपुते सातारा। आज आपण आलेलो आहोत स्काय महाराष्ट्र न्यूज समोर बसलेले आहेत जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी नागनाथ जाडसूळ। तर नमस्कार। नमस्कार सर, आज आपण जो तुम्हाला पुरस्कार जीवन गौरव पुरस्कार जाहीर झालेला आहे, आज त्याचं अनावरण तुम्हाला होत आहे, तर त्याबद्दल सामान्य कार्यकर्ता जे आतापर्यंत जीवन गौरव पुरस्काराबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचा संघर्ष कसा झाला? हा पुरस्कार 1993 पासून जे मी भटके जातीगामध्ये संघटनेमध्ये पद्मश्री लक्ष्मण मानेच्या अध्यक्षतेखाली आजपर्यंत जे काम करत आलो आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे मोठी संघटना आणि त्या संघटनेची फळे वेगवेगळ्या समाजाची फळे मी यशस्वीरित्या बांधू शकतो आणि या पुरस्काराचे खरे मानकरी माझ्या बार्शीतले सगळे पदाधिकारी, संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व जे मला सर्व घटकातले वंचित बहुजनातले जी टीम भेटली आणि या टीमच्या आधारे मी चांगलं कार्य करू शकलो आणि यापर्यंत 26 वर्ष मी कार्य केल्यानंतर त्याचं फळ म्हणून हा मला पुरस्कार आज भेटलेला आहे। आणि या संघटनेमध्ये आलेपासून
त्याचं श्रेय सर्वशी जे मला सहकारी लाभले पारशी शहरामध्ये या संघटनेच्या माध्यमातून पारधी समाजातही सगळ्यात मोठं कोमल कार्य हे पारधी समाजाला मी प्रथम प्राधान्य देतो. कारण का त्या पारधी समाजापासूनच मला एक सामाजिक कार्याची करण्याची सुरुवात जी मिळाली या आश्रम शाळामध्ये मी प्रथम पारधी समाजातले काय मुलं शैक्षणिक प्रभावामध्ये आणले. तसेच भटकेमुक्त म्हणजे काय मुलं या शैक्षणिक प्रभावामध्ये आणले. काय संघर्ष केला या समाजासाठी काय मोर्चे आंदोलन उपोषण केले आणि त्याचा प्रत्यय आज हा पुरस्काराच्या स्वरूपात तुम्हाला दिसतो. तुम्ही जे समाजसेवेचं चालू केलेलं व्रत जे आहे ते आतापर्यंत तुम्ही 28 वर्ष औरतला तुम्ही काम करत आहे, तर त्या संदर्भामध्ये संघटनेपासून सुरुवात केलेली तुमचं काय पुरस्कार आम्हाला? आज ज्यावेळेस मी लक्ष्मण नारायची उपरा कादंबरी 1993 वाची आणि उपरा कादंबरी वाचल्यानंतर मला असं वाटलं की हा नेता हा जरी कादंबरी लक्ष्मण माने त्यावेळेस ते विधान परिषदेवर आमदार म्हणून होते. त्यावेळेस मी त्या कादंबरीचं काय वाचून प्रभावित झालो आणि एक निश्चय ठरला की आपल्याला जर काम करायचं तर या भट्टमुक्तासाठी भोजनासाठी वंचित घटकासाठी आणि आदिवासी समाजासाठी यासाठीच मला कार्य करायचं हा निश्चय मी काम केलेला होता 27 वर्षापूर्वी आणि तोही निश्चय मला आजपर्यंत आहे. आपण उरित राहिलेल्या आयुष्यामध्ये मी ह्याच घटकासाठी आवडत. धन्यवाद सर. आपण मराठी न्यूज आम्हाला.